नमस्कार, मी प्रीतिश पोरे, देवधर क्लासेसचा विद्यार्थी। मी 10वीत होतो तेव्हा मला 10वी झाल्यानंतर मला तेव्हा कळलं माझ्या भावाकडून की देवधर क्लासेसमध्ये खूप भारी शिकवतात। माझा भाऊ इथंच शिकायचा आणि मग त्यानंतर मी इथे देवधर क्लासेसमध्ये ॲडमिशन घेतली। ॲडमिशनच्या वेळेस पण मला वाटत नव्हतं की मी खूप वरच्या लेवलपर्यंत पोहोचू शकतो, पण देवधर क्लासेसवाल्यांनी मला तो विश्वास दिला, सरांनी सगळ्यांनी मला विश्वास दिला आणि मी मग 2 वर्ष छान शिकलो इथे। देवधर क्लासेसमध्ये कसं आहे, नॉर्मल क्लासेससारखं नाही आहे, असा घरी असल्याचा फील येतो। मजेत शिक्षण होतं आपल्या सगळ्यांचं, त्यामुळे मला खूप छान शिकता आलं। आणि मग आता मी JEE ॲडव्हान्स क्लिअर केली आहे देवधर क्लासेसच्या सगळ्या टीचर्सच्या मदतीने। त्यांनी सगळं मला शिकवण्यात मदत केली, डाऊट्स वगैरे क्लिअर केले आणि त्या सगळ्यासाठी सगळ्यांना थँक्यू, धन्यवाद।